लहानपणी आपण प्रत्येकाने एक गाणं ऐकलंय झुक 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 अगीन गाडी आणि हो, इथे धुरांच्या रेषा नाही येत मात्र. पळती झाडे पाहूया. आणि हो, मला मामाच्या गावाला पण जायचं नाहीये आता, पण मी निघालोय मोनेच्या गावाला. कोण होता हा मोने? ज्यानं निसर्गाला कॅनव्हासवर जिवंत केलं. ज्याचं घर जणू स्वर्ग आहे. सुरुवातीला लोक त्याच्या चित्रांवर हसत असत आणि आता जगभरचे लाखो चित्रप्रेमी 11 युरोचं तिकीट काढून त्याच्या घराबाहेर रांग लावून त्याला समजून घेण्यासाठी म्हणून उभे असतात. चित्रामध्ये डिटेलिंग असण्यापेक्षा फील असला पाहिजे असं म्हणणारा इम्प्रेशनिस्ट चित्रशैलीचा जनक क्लॉड मोने. आज मी निघालोय या क्लॉड मोनेच्या विश्वात, त्याला समजून घ्यायला आणि त्याचं घर बघायला मोनेच्या गावाला. नमस्कार मित्रांनो, मी संतोष कोल्हे आणि तुम्ही पाहताय जेथे जातो तेथे. मोनेच्या गावाला जायची माझी गोष्ट सुरू होते पॅरिस मधल्या गार सा लझार या रेल्वे स्टेशन पासून. सकाळचे 6 वाजले होते. नॉर्मंडीच्या दिशेनं जाणारी ट्रेन मला पकडायची होती. स्टेशन मध्ये प्रवेश केला आणि भल्या पाठेही इथे गर्दी. तिकीट आधीच ऑनलाईन बुक केलं होतं. थोड्या प्रतीक्षेनंतर आमची झुकझुक गाडी प्लॅटफॉर्मला लागली आणि गर्दी ट्रेनच्या दिशेनं निघाली. मेटॅलिक निळ्या रंगाची डबल डेकर ट्रेन. मोनेच्या गावाला जाण्याचा माझा प्रवास सुरू झाला होता. मोनेचं गाव आहे पॅरिस जवळ जिव्हर्नी आणि या जिव्हर्नीला जाण्यासाठी व्हर्नॉन या स्टेशनवर आपल्याला उतरावं लागतं. गाडीनं वेग घेतला. स्टेशनचा यार्ड ओलांडल्यानंतर खिडकीतून दिसणारं पॅरिसचं विश्व हळूहळू बदलत गेलं. पॅरिस मधली औद्योगिक वसाहत मागे सरकत होती आणि खिडकी बाहेरची दृश्य हिरवीगार होऊ लागली होती. टुमदार गावं आणि हिरवीगार शेतं पाहत आपण प्रवासात इतकं रमून जातो की 90 मिनिटं कधी संपतात हे कळतही नाही. वर्नान स्टेशनला मी येऊन पोहोचलो. छोटं पण अतिशय टुमदार असं हे वर्नॉन स्टेशन. अगदी सिनेमातल्यासारखं किंवा चित्रातल्यासारखं. वर्नॉनला अजून जाग यायची होती. टुमदार कौलारू घरं आणि रिकामे रस्ते अजून शांत होते. सकाळी सकाळी कामावर जाणारी काही तुरळक मंडळी तेवढी घाईघाईनं स्टेशनात शिरत होती. इथून जिव्हर्नी 6 किलोमीटरवर आहे. चालत जायचं ठरवलं तर साधारण तास दीड तास लागेल. बस आणि टॅक्सीचे ऑप्शन आहेतच. इतकंच नाही तर तुम्ही इथून सायकल भाड्याने घेऊन सुद्धा जिव्हर्नीला जाऊ शकता. पण मी पर्याय निवडलाय रस्त्यावरून चालणाऱ्या 3 डब्यांच्या एका छोट्या झुकझुक गाडीचा. मिनी ट्रेनचा. ही 3 डब्यांची छोटेखानी ट्रेन. निघण्याआधी ट्रेनच्या अटेंडंट मुलीची डब्याचे सगळे दरवाजे प्रवाशांसाठी उघडून ठेवण्याची लगबग सुरू होती. काही मिनिटातच पर्यटकांची संख्या वाढली. ट्रेन पूर्ण भरली आणि लचकत मुरडत वर्नॉन गावात निघाली. अतिशय छान अशा युरोपियन पद्धतीच्या इमारती आणि टुमदार घरं यांना क्रॉस करून हिरव्यागार शेतांमधनं आपण 15-20 मिनिटातच जिव्हर्नीच्या पार्किंग लॉट मध्ये येऊन पोहोचतो.
जिव्हर्णी गावही तसंच जुनेपणा जपणार, शांत, निवांत. छोट्या गल्ल्यांमधून इतर पर्यटकांच्या सोबत मी मोनेच्या घराकडे निघालो. अगदी सकाळीच इथं पोहोचल्यामुळे तिकीट दाखवून मोनेच्या घरात लगेच प्रवेश मिळाला. दोन्ही बाजूला असलेल्या हिरव्या गर्द झाडांमधनं आणि वेलींमधनं लांबूनच मोनेचं गुलाबी रंगाचं टुमदार दुमजले कौलारू घर नजरेला पडलं. क्लॉड मोनेचा जन्म 1840 साली फ्रान्समध्येच झाला. प्रकाश आणि रंग याचं अतिशय अप्रतिम मिश्रण करत त्यानं सुरुवातीला काही चित्र काढली. त्यातलं एक होतं इम्प्रेशन सनराईज. पॅरिसमध्ये 1874 साली झालेल्या एका चित्रांच्या प्रदर्शनामध्ये 30 कलाकारांच्या चित्रांच्या प्रदर्शनामध्ये हे चित्र ठेवलं गेलं होतं आणि समीक्षकांनी क्लॉड मोनेची खिल्ली उडवली. चित्रातल्या इम्प्रेशन या शब्दाचा वापर करून समीक्षकांनी त्याला इम्प्रेशनिस्ट म्हणून हिणवायला सुरुवात केली. त्याच्यावर प्रचंड टीका झाली, गदारोळ उठला. पण यामुळे इम्प्रेशनिस्ट चित्रशैलीचा जन्म झाला आणि याचं पूर्ण श्रेय क्लॉड मोनेकडे जातं. समीक्षकांच्या गदारोळामुळे आणि टीकेमुळे तो अजिबात खचला नाही. तो याच शैलीमध्ये चित्र काढत राहिला. अशाच पद्धतीनं इम्प्रेशनिस्ट शैलीत चित्र काढणारी रेनॉ आणि एडगर अशी काही मंडळी त्याच्या सोबत होती आणि पुढे जगभर हजारो चित्रकारांनी या इम्प्रेशनिस्ट शैलीत चित्र रंगवली. सुरुवातीला त्याच्या चित्रांना फारसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती हलाखीची झाली. पॅरिसमध्ये तो ज्या घरात राहत होता त्या घराचं भाडं थकलं. स्वस्तात पण निसर्गाच्या कुशीत राहायला मिळावं म्हणून मोनेनं नवं घर शोधायला सुरुवात केली आणि त्याचा शोध पॅरिस पासून जवळच असलेल्या या जिव्हर्नी या गावात येऊन संपला. 27,620 जिव्हर्नी हे मोनेचं कायमस्वरूपी निवासस्थान बनलं. मध्ये मोनेने हे घर भाड्याने घेतलं. पुढे 8-10 वर्षांनी जेव्हा घरमालकाने हे घर विकायला काढलं तेव्हा त्या संधीचा फायदा मोनेनं घेतला. ज्या एजंटकडे आपली चित्र विक्रीसाठी म्हणून त्यांना ठेवली होती त्याच्याकडनं ऍडव्हान्स घेऊन हे घर विकतच घेऊन टाकलं. पुढे मोने 43 वर्ष या घरात राहिला. गुलाबी रंगांच्या भिंती, गर्द हिरव्या रंगात रंगवलेल्या खिडक्या आणि दरवाजे पाहत मी मोनेच्या घरात शिरलो आणि त्याच्या चित्रविश्वात हरवून गेलो. आत शिरतात सगळ्यात आधी माझं स्वागत केलं एका छोटेखानी बैठकीच्या खोलीनं. पंखा, लिखाणाचा टेबल, खुर्ची, जुन्या पद्धतीचे सोफे, बसण्यासाठी खुर्च्या आणि खोलीच्या चारही भिंती मोनेच्या वेगवेगळ्या चित्रांनी सजलेल्या आहेत. एका छोटेखानी लाकडी जिन्यानं वर गेल्यानंतर निळ्या रंगात रंगवलेली एक छोटीशी बैठकीची खोली मला दिसली. या खोलीतही सगळीकडे त्याच्या चित्रांच्या प्रतिकृती भिंतींवर लावलेल्या आहेत. खोलीत अगदी मोजकं फर्निचर आहे. लोकांच्या भेटीगाठीसाठी आणि पाहुण्यांच्या स्वागतासाठी तो या खोलीचा वापर करत असे. आणखीन 4 पायऱ्यांचा लाकडी जिना चढून थोडं वर गेलं की मोनेची बेडरूम दिसते. घरासमोरची बाग आतून दिसावी म्हणून या खोलीला प्रचंड मोठमोठ्या खिडक्या आहेत. आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे मोने हा जापानी चित्रकलेचा चाहता होता. वेगवेगळ्या जापनीज चित्रकारांची 211 चित्र त्याच्या संग्रहामध्ये आहेत. त्याच्या घरात हिंडताना भिंतींवरती मधनं डोकावत असतात. इथे अगदी शेजारीच आहे मोनेच्या पत्नीची म्हणजे ॲलिसची स्वतंत्र बेडरूम.
पिवळ्या रंगानं माखलेल्या भोजन कक्षाकडे माझं लक्ष गेलं. या कक्षात टांगलेले दिवे, डायनिंग टेबल, खुर्च्या, कपाट हे सगळं पिवळ्या रंगात रंगवलं गेलं आहे. याच खोलीला लागून असलेलं स्वयंपाकघरही तितकंच सुंदर आहे. या मजल्यावरच्या सर्व खोल्यांच्या बाहेर अतिशय सुंदर अशा हिरव्या वेलींनी नटलेली बाल्कनी आपल्याला दिसते. इथूनच मोनेनं उभ्या केलेल्या स्वर्गात म्हणजे त्याच्या बागेत आपल्याला शिरता येईल. समोरच सफरचंदाची झाडं दिसतात, मध्येच एखादं पियरचं झाड आणि चहूबाजूंनी वेढलेली वेगवेगळ्या रंगांच्या फुलांनी ही बाग बहरली आहे. जगभरातली वेगवेगळी अशी हजारो प्रकारची फुलं आणि झाडं आणून मोनेनी त्याच्या या बागेत लावलेली आहेत. या संपूर्ण बागेत हिंडताना आणि बागेतली फुलं, झाडं आणि वेलींचे रंग डोळ्यात भरून ठेवताना आपण थकून जातो, पण ही रंगांची उधळण संपत नाही. (1893) साली त्याच्या घरासमोर जो रस्ता आहे त्याच्या पलीकडची दलदलीची एक जागा मोनेनं विकत घेतली. इथून एक ओढा वाहत होता. तो जिव्हर्नीच्या एप्त नदीला जाऊन मिळायचा. या दलदलीच्या जागेचं रूपांतर त्याने एका छान तळ्यात केलं. वेगवेगळ्या पाण्यातल्या वनस्पती इथं आणून त्यांनी लावल्या. घरासमोरच्या बागेतून या परिसरात येण्यासाठी छानसा एक भुयारी मार्ग तयार केला. या मार्गानं रस्ता ओलांडून जेव्हा आपण तळ्याच्या परिसरात शिरतो तेव्हा खरंच निसर्गाच्या कुशीत हरवलेलो असतो. सूर्यप्रकाशाचा आणि सूर्यकिरणांचा खेळ बघत तासन तास मोने या तळ्याकाठी बसलेला असायचा. पाण्यावर, झाडांवर, फुलांवर बदलत जाणाऱ्या वेगवेगळ्या रंगाच्या छटा तो त्याच्या कॅनव्हासवर उमटवत राहायचा. इथे बसूनच त्यानं जवळजवळ 250 चित्र रंगवली. वॉटर लिलीज या त्याच्या सिरीजचं जगभर कौतुक झालं. पॅरिसमधल्या लुऑन्जरी या म्युझियम मध्ये ही वॉटर लिलीजची पूर्ण सिरीज आजही आपल्याला पाहायला मिळते. ही पेंटिंग्स या गॅलरीमध्ये कशी डिस्प्ले करायची याचं नियोजन मोनेनं स्वतः आर्किटेक्ट सोबत बसून केलंय. तलावाकाठचा हा सगळा परिसर आणि म्युझियम मधली त्याची चित्र जणू काही सत्य आणि आभास याचा खेळ आहे असं आपल्याला क्षणभर वाटून जातं. तलावाभोवतीचा परिसर पाहतो तेव्हा तो एखाद्या चित्रासारखा आपल्याला भासतो आणि म्युझियम मधली चित्र जेव्हा आपण पाहतो तेव्हा जणू काही मोनेच्या बागेत उभे असल्याचा आपल्याला भास होतो. मोनेच्या चित्रांमधलं हे तळं, त्यावरचा कमानदार पूल, झाडं, बांबूची बेटं या सगळ्यावर जापानी चित्रकलेचा प्रभाव दिसतो. त्यामुळे त्याचा मित्रपरिवार आणि लोक त्याला म्हणायचे की हा नॉर्मंडी मधल्या जपानमध्ये राहतो. अर्थातच त्याच्या या जपान प्रेमामुळे जपानी लोकांनी त्याच्यावर प्रचंड प्रेम केलं, अजूनही करतात. त्याच्या घराला भेट देणाऱ्या पर्यटकांमध्ये जपानीज लोकांची संख्या खूप असते. 5 डिसेंबर 1926 रोजी मोनेचा मृत्यू झाला. त्यानंतर या सगळ्या परिसराला अवकळा आली. मोनेचा मुलगा मिशेल याला या चित्रांमध्ये आणि इस्टेटीमध्ये अजिबात रस नव्हता. तो तिथून निघून गेला. त्यामुळे मोनेच्या चित्रांना प्रेरणा देणाऱ्या या संपूर्ण परिसराची रया गेली. परंतु नंतर काही वर्षांनी
मोनेवर प्रेम करणारे आणि मोनेच्या चित्रांवर प्रेम करणारे सगळेजण एकत्र आले. त्यांनी क्लॉड मोने नावाचं एक फाउंडेशन सुरू केलं आणि या संपूर्ण परिसराला आणि घराला जसं पूर्वी होतं तसं रूप दिलं. घर पुन्हा पहिल्यासारखं उभं राहिलं आणि बागही तशीच त्याच जुन्या पद्धतीने डिझाईन करण्यात आली. तळ्याकाठीच्या बागेतून हा जो रस्ता निघतो तो सरळ आपल्याला गिफ्ट शॉप मध्ये नेऊन पोहोचवतो. मोनेची आठवण म्हणून हजारो पर्यटक इथून काहीतरी घेऊन जातातच. ही प्रथा मीही जपली. आठवण म्हणून मोनेची 3D पेंटिंग्स आणि नाणी घेतली. आणि परतीच्या मार्गाला निघालो, कारण जवळजवळ दुपारचे 3 वाजले होते. बाहेर येऊन पाहतो तर मोनेच्या घरासमोर पर्यटकांची प्रचंड मोठी रांग वाढली होती. दरवर्षी सुमारे 1.25 लाख पर्यटक या चित्रकाराच्या घराला भेट देतात. मित्रांनो, तुम्हीही कधी पॅरिसची ट्रिप प्लॅन केली ना, तर तुम्ही या मोनेच्या गावाला नक्की येऊन जा. वर्नॉन स्टेशन पर्यंतचा प्रवास फक्त 90 मिनिटाचा आहे आणि तिथून जिव्हर्नी फक्त 15 मिनिटात. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे मोनेचं गाव? आवडलं ना? मग लाईक नक्की करा आणि हो, कमेंट करून तुमचं मत नक्की नोंदवा. पॅरिस विषयीचे आणखीन काही एपिसोड मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. ते एपिसोडही नक्की जाऊन बघा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेथे जातो तेथे मध्ये मी यापुढे जिथे जिथे हिंडणार आहे त्या सगळ्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. थँक्यू. thank you